स्वराज ये फक हैंडल हैंडल पकड़ो। थांब पकड गाडी खाली पडेल परत पाठी घे. मित्रांनो एक कांड करून झाला आता. जस्ट गाडी पाडून झालेली आहे अनफॉर्च्युनेटली. आणि आता चुपचाप घरी जातो आम्ही एक इझी वेने कुठना तरी, कारण का मागाशी मला वाटतं मी उभं राहायला हवं होतं. आणि कदाचित उभं राहिलं असतं तर मी बरोबर चढू शकलो असतो. पण मी एक मिस्टेक केली, बसून राहिलो आणि मोमेंटम माझं मी लूज केलं. अरे स्वराज खेच पाटी. स्वॅप केलं मोटरसायकल अखेर.